हॅलो एव्हरीवन, वेलकम टू स्प्लेंडेड एज्युकेशनल हब. तर आज आपण पाहणार आहोत सबस्ट्रॅक्शन ट्रिक. ती काय आहे तर नंबर 12 पासून नंबर 19 पर्यंत 12 नंबरपासून 19 नंबरपर्यंत जर 9 वजा करायचं असेल तर त्यासाठी एक ट्रिक आहे, ती मी आज तुम्हाला सांगणार आहे. 12 - 9 जेव्हा आपण मुलांना हे सांगू तेव्हा मुलं काय करणार की 12 अशा लाईन्स सोडणार, 12 लाईन्समधून मग नंतरनं 9 लाईन्स ह्या क्रॉस करणार आणि रिमेनिंग जो काही आपला नंबर आहे तो लिहिणार. त्याच्यापेक्षा एक सोपी पद्धत अशी आहे, 12 - 9 त्याचा आन्सर काय येणार आहे 3. पण ते मुलांना समजून सांगायला खूप सोपी पद्धत आहे. जर 12 मधून -9 करत असाल तर 1 + 2 = 3 हे आन्सर राहील. 13 - 9 त्याचा आन्सर काय राहील 1 + 4 = 4. 4 हे त्याचा आन्सर राहील. 14 - 9 14 - 9 1 + 4 = 5 हे आन्सर राहील 14 - 9चं. 15 - 9 1 + 5 6 6 हे 15 - 9 6. ठीक आहे. 16 - 9 16 - 9 1 + 6 = 7 7 हे आन्सर राहील. 17 - 9 1 + 7 8 is the answer. 18 - 9 1 + 8 9 is the answer. 19 - 9 and 10 is the answer. तर ही सिंपल ट्रिक आहे जी की आपण फॉलो करू शकतो आणि मुलांना समजावून सांगू शकतो. नंबर 12 पासून नंबर 19 पर्यंत जर 9 मायनस करायचं असेल, 9 वजा करायचं असेल, नंबर 12 to 19 मधून जर 9 मायनस करायचं असेल तरच ही ट्रिक उपयोगी पडते. आणि मुलांना हे समजून सांगायचं आहे की नंबर 12 पासून 9 पर्यंतच जर आपण त्याच्यामधनं -9 करत असू तरच ही ट्रिक, सबस्ट्रॅक्शन ट्रिक त्यांना यूजफुल होईल. जर व्हिडिओ आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.